11 आणि 12 नोव्हेंबराक राज्यात 8वें संगीत संमेलन धारगळे जावपाचें आसा। कला आणि संस्कृती मंत्री आणि पर्यटन मंत्री ह्या संमेलनाचें उक्तावण करतले। ह्या संदर्भात माहिती दिवपाक बिरेस्तारा धारगळेच्या गुरुकुल संगीत सांस्कृतिक संस्थेन पत्रकार परिशद आयोजित केल्ली। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। गुरुकुल संगीत सांस्कृतिक संस्थेचा संगीत समारोह शनिवार दिनांक 11 नोव्हेंबर व रविवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे। स्थळ आहे गुरुकुल संगीत संस्थेचं सभागृह। उद्घाटनाचा कार्यक्रम संध्याकाळी 4 वाजता होईल। या कार्यक्रमाला स्थानिक आमदार आणि मंत्री मनोहर बाबू आजगावकर, गोविंद गावडे कला आणि सांस्कृतिक मंत्री, विनोद पालेकर जलस्रोत मंत्री, तुकाराम हलबर्गर जिल्हा पंचायत सदस्य, वल्लभ बराडकर स्थानिक सरपंच, सुनीता राऊळ पंच सदस्य धारगळ पंचायत, ॲडव्होकेट सुरेंद्र देसाई एक समाजसेवक, सौ नयना देसाई एक उद्योजिका आणि संगीत संस्थेचे अध्यक्ष श्री गोविंद मोने हे या उद्घाटन समारंभाला उपस्थित असतील। उद्घाटन समारंभानंतर बरोबर 5 वाजता आपल्या संगीत सांस्कृतिक संस्थेचे एक विद्यार्थी अनय तुयेकर यांचं शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन होईल। त्यानंतर संध्याकाळी 5:45ला सोनिक वेलिंगकर यांचं बासरी वादन होईल। त्यानंतर मध्यंतर होईल थोडा आणि मध्यंतरानंतर रात्र 6:30 वाजता पंडित कुमार मर्डू कलकत्ता यांची गायनाची मैफिल होईल। हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम असेल। रविवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता पहिल्यांदा श्री सचिन तेली शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन होईल। दुसऱ्या सत्रामध्ये श्री गोरखनाथ सावंत यांचं तबला एकल वादन होईल। सायंकाळी 6 वाजता सौ सुमेधा देसाई यांचं शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन होईल आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा समारोप रात्री 7 वाजता पंडित विजय कोपरकर पुणे यांच्या गायन मैफिलीनं होईल। 7 संघ हार्मोनियमसाठी सिद्धेश डिसोलकर, प्रसाद गवस, दत्तराज म्हाळशी आणि विद्याधर नाईक, तर तबल्यासाठी रोहिदास परब, जयेश कोसंबे, ऋषिकेश फडके आणि संकेत खलप। या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री संजय कात्रे आणि श्री देवेंद्र साठे हे करतात।